जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती कुणकेश्वर जिल्हा परिषद मतदारसंघात उबाटा शिवसेना पक्षाचे उमेदवार गणेश गावकर यांनी प्रचारात आघाडी घेतली असून जिल्हा परिषद कुणकेश्वर प्रभागातील मतदारसंघात वाड्या वस्त्यान गावांमध्ये डोर टू डोर भेटून प्रचाराला वेग दिलाय। याला नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत असून कुणकेश्वर जिल्हा परिषदचे गणेश गावकर व पंचायत समितीचे गणेश वाळके दररोज विविध गावांना भेटी देत नागरिकांशी थेट संवाद साधत आहेत। पाहूयात। जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांची रणधुमाळी सध्या देवगडमध्ये सुरू असून सोबत आहेत आता गणेश गावकर। आज आम्ही मिडभाव गावात या कुणकेश्वर जिल्हा परिषद मतदारसंघ आणि कुणकेश्वर पंचायत समिती मतदारसंघाचा प्रचार करतो आहोत। माझ्यासोबत पंचायत समितीचे उमेदवार गणेश वाळके, त्याच्याप्रमाणे आमचे उपविभाग प्रमुख शिवदास नरे आणि इकडचे बूथप्रमुख गणेश जेटे गावकडकर आणि त्यांचे सगळे सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि चांगला रिस्पॉन्स मिडभाव गावात आम्हाला मिळतो आहे। लोकांना तेच चेहरे नको आहेत, त्यांना नवीन लोकांना संधी द्यायची आहे, लोक सांगतात आम्हाला। आणि जो या मतदारसंघाचा रखडलेला विकास आहे तो कुठेतरी आमच्या माध्यमातून मार्गी लागेल अशी लोकांना अपेक्षा आहे। म्हणून आम्ही लोकांच्या दारावर जाऊन मतं मागतोय। लोकांचा चांगला रिस्पॉन्स पण आहे आणि मला नक्की खात्री आहे की यावेळी 100% बदल घडणार आहे आणि या मतदारसंघात परिवर्तन झालं तरच इकडचा विकास होईल। या मतदारसंघाचा विचार केला तर मोठी किनारपट्टी या मतदारसंघाला लाभलेली आहे। इथे मच्छीमार आहेत, आंबा बागायतदार आहेत, वेगवेगळे व्यापारी वर्ग या ठिकाणी आहे आणि या लोकांच्या भरपूर समस्या आहेत। म्हणजे मच्छीमारांच्या समस्या आहेत, आंबा बागायतदारांच्या समस्या आहेत। मच्छीमारांचे प्रश्न तेवढे पारंपरिक मच्छीमारीकडे आमचा जवळपास आता संपत चालला आहे, कारण ज्या काही पर्सनेट आहेत किंवा इतर काही जे तांत्रिकवाले जे यांत्रिकी बोटी आहेत किंवा बाहेरच्या ज्या बोटी आहेत गुजरातच्या वगैरे त्या बोटींमुळे इकडच्या मच्छीमारांच्या पोटावर पाय आलेला आहे आणि इकडचा कुठेतरी पारंपरिक रापणकार संघ असेल, जे पारंपरिक होडीने जे मच्छीमारी करत आहेत त्यांचे खूप मोठे प्रश्न आहेत आणि त्यांना कुठेतरी न्याय मिळवून द्यायचा आहे। या उद्देशाने आम्ही या ठिकाणी या मतदारसंघात काम करतो। आंबा बागायतदारांचा प्रश्न असेल, त्याच्यानंतर इकडे मोठी किनारपट्टी लाभल्यामुळे पर्यटनाचा मोठा विषय आहे। पर्यटन कुठेतरी या ठिकाणी कमी पडतं आहे पर्यटनाच्या बाबतीत। लोकांना जे मार्गदर्शन पर्यटनाच्या बाबतीत हवं आहे ते या ठिकाणी या स्थानिक लोकप्रतिनिधींनी कधी दिलंच नाही आणि त्या माध्यमातून इकडच्या तरुण मुलांना रोजगार कसा उपलब्ध होईल पर्यटनाच्या माध्यमातून आणि तो स्थानिक तरुण गावातच कसा राहील आणि इकडे 4 पैसे जास्त कसे कमवेल याचं मार्गदर्शन या ठिकाणी व्हायला पाहिजे। ते मार्गदर्शन झालं नाही आणि आमचं तेच ध्येय आहे की या मतदारसंघाचा पर्यटनात्मक विकास व्हावा, शेतकऱ्यांचा विकास व्हावा, आंबा बागायतदारांचा विकास व्हावा आणि मच्छीमारांचा मुळात पारंपरिक मच्छीमारांचा विकास व्हावा या उद्देशाने आम्ही या निवडणुकीला सामोरं जातोय। नक्कीच या ठिकाणी आपल्या जो पक्षातर्फे जो युवकांचा भरणा जो जास्त प्रमाणात आपल्याला दिसून येत आहे त्याबद्दल आपण काय सांगाल? 100% युवकांना पण या ठिकाणी बदल हवा आहे। युवकांचे प्रश्न बरेच आहेत आणि ते प्रश्न कुठेतरी आमच्या या युवक मंडळीत सोडवू शकतात याची त्यांना खात्री आहे। म्हणून आपण बघू शकता की माझ्याबरोबर मोठ्या प्रमाणावर युवक या ठिकाणी या प्रचारात उतरले। कुणकेश्वर पंचायत समिती मतदारसंघातनं माझे सहकारी गणेश वाळके हे रिंगणात उतरलेत। खरं तर गणेश वाळके हे व्यवसायाने आंबा बागायतदार आहे। या ठिकाणी त्यांचा कुठेही ठेकेदारीचा विषय नाही। ठेकेदार म्हणून या ठिकाणी ते निवडून आल्यानंतर तुम्हाला दिसणार नाहीत। आता आपण उमेदवार बघितलात तर काही उमेदवार असे आहेत की निवडणुकीच्या रिंगणातच या पुढच्या गोष्टींचा विचार करून उतरलेले उमेदवार यांच्या समोर आहेत आणि मला खात्री आहे की हा माणूस फक्त आणि फक्त लोकांच्या विकासासाठी या मैदानात उतरला आहे। म्हणून मी विनंती करेन या कुणकेश्वर पंचायत समिती मतदारसंघातल्या आणि जिल्हा परिषद मतदारसंघातल्या की गणेश वाळकेंच्या पाठी ठामपणे उभं राहिलं पाहिजे। एक तरुण नेतृत्व या ठिकाणी आलेलं आहे। याच्या अगोदर त्यांनी कधी निवडणुकीत जरी सहभाग घेतला नसेल तरी लोकांच्या समस्यांची जाण त्यांना आहे, त्यामुळे लोक 100% विचार करतील। आम्हाला तर खात्रीच आहे गणेश वाळके विजयीच आहे। आपण जाणून घेतलं की या ठिकाणी जिल्हा परिषद कुणकेश्वर मतदारसंघातून आज गणेश गावकर यांनी आणि पंचायत समितीकडून गणेश वाळके यांनी आज उमेदवारी अर्ज भरलेला आहे। त्यांच्याकडून असं सांगण्यात आलं की त्यांच्या प्रतिसाद चांगल्यापैकी मिळत आहे आणि या ठिकाणी त्यांना जास्तीत जास्त लोक हे बहुसंख्येने निवडून देतील। कोकण 7 लाईव्हसाठी नागेश दुखंडे, देवगड।